एक असा रस्ता दाखवा की तो रस्ता खड्डामुक्त आहे आणि जो रस्ता खड्डामुक्त दाखवाल त्या खड्ड्याच्या पाठीमागे 5,000 रुपये मनसे करून तुम्ही आम्हाला बक्षीस तुम्हाला दिले। जिल्ह्यातील रस्ते खड्ड्यात आहेत, मग पालकमंत्री दीपक केसरकर यांनी आणलेला कोट्यावधीचा निधी गेला कुठे, असा प्रश्न मनसेचे नेते तथा माजी आमदार परशुराम उपरकर यांनी आज येथे आयोजित पत्रकार परिषदेत केला। दरम्यान रस्त्याची डागडुजी केली असे सांगणाऱ्या शिवसेना भाजपच्या मंत्र्यांनी जिल्ह्यातील खड्डामुक्त रस्ता दाखवा आणि 5,000 बक्षीस मिळवा अशी योजना यावेळी उपरकर यांनी जाहीर केली। अनेक वेळा अनेक वर्ष आम्ही हेच सांगत आलो आहे की गेले 4.5 वर्ष गणपती खड्ड्यातून आणले, ह्या वर्षी तरी गणपती खड्ड्यातून येऊ नये म्हणून युती सरकारच्या माध्यमातून काम व्हावं। पण आज प्रत्यक्षात बघितल्यानंतर जिल्ह्याच्या पालकमंत्र्याच्या गावातलेच आज लोक खड्ड्यासाठी आंदोलन करायला गेलेले होते, त्या ठिकाणी आम्ही पण उपस्थित होतो। आणि ही जर परिस्थिती जर असेल तर जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी आणलेला निधी गेला कुठे? जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी कोट्यावधी आणलेला निधी गेला कुठे? खड्ड्यात गेला की विकासात गेला? पालकमंत्री नेहमी विकासाच्या गोष्टी करतात, आज विकासाच्या गोष्टी करत असताना मदतीचा हात देण्याचा प्रयत्न करतात। आज पालकमंत्री पण अनेक ठिकाणी दुजाभाव करतात। बांधा या आपल्या असलेल्या बांधावासींना मदत दिली त्याच्यावर आमचं दुमत नाही आहे, अभिनंदनच आहे। पण बांध्यासारखी मसुरे म्हणा, खारेपाटण म्हणा, याही बाजारपेठा पाण्याखाली गेलेल्या असताना त्यांच्या मदतीचा विचार करू शकत नाही। हे पालकमंत्री किती आपमतलबी आहेत, आपल्या मतदारसंघाचा बघतात, ह्याच्यावरून जिल्ह्यातल्या जनतेने पालकमंत्र्याकडे लक्ष दिलं पाहिजे। पालकमंत्री मदतीचं म्हणत असताना आज मनसेने कधी गाजावाजा केला नाही। आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुमारे जवळजवळ अन्नधान्य जे वाटप झालं त्या अन्नधान्याचं सुमारे 50 ते 60 टन जिल्ह्यात अन्नधान्य आम्ही वाटप केलं। त्याचबरोबर जीवनावश्यक वस्तू म्हणा, मग त्या चटई म्हणा, टॉवेल म्हणा, औषधं म्हणा, डेटॉल म्हणा, फिनेल म्हणा किंवा ब्लँकेट म्हणा, सतरंज्या, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या टूथपेस्टपासून सर्व मदत आमच्या मुंबईतल्या मनसैनिकांनी ते वाटली। पण आम्ही मनसैनिकांनी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कोणताही गाजावाजा न करता, कोणतेही झेंडे न लावता, कोणतेही बॅनर न लावता ही मदत करा अशा प्रकारचा राजसाहेबांच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी आम्ही संपूर्ण जिल्ह्यात वाटतोय। अजूनही मदतीचा ओघ येतो आहे, त्या मदतीचा ओघ लोकांना, ज्या गरीब लोकांना चतुर्थीपूर्वी, चतुर्थीच्या निमित्ताने त्यांना अन्नधान्य वाटण्याचा आणि त्या वस्तू वाटण्याचं काम आम्ही करणार आहोत। पण पालकमंत्री खऱ्या अर्थाने जिल्ह्याला वाऱ्यावर सोडून नेते आल्यानंतर आपण काहीतरी करतो असं दाखवण्याचा प्रयत्न करत असते, तर जिल्ह्याची परिस्थिती आज दयनीय आहे। जिल्ह्यात ते सर्व रस्ते खड्डेमय झालेले आहेत। पालकमंत्र्यांनी आणि शिवसेनेच्या लोकप्रतिनिधींनी एक असा रस्ता दाखवा की तो रस्ता खड्डामुक्त आहे आणि जो रस्ता खड्डामुक्त दाखवाल त्या खड्ड्याच्या पाठीमागे 5,000 रुपये मनसे करून तुम्ही आम्हाला बक्षीस तुम्हाला दिले। आणि ते बक्षीस स्वीकारा, तुम्ही कधी यायचं ते आम्हाला सांगा, रस्ता आम्हाला दाखवतो।